कला अकादमीच्या रिनोव्हेशनाच्या कामाचो गैरकारभार गोंयभर गाजता। सुमार 70 कोटी रुपया खर्च करून सुद्धा कला अकादमी पावसात गळटा। तशेंच कला अकादमीची लायट आणि साऊंड सिस्टम सारकी बाबत म्हण कलाकार उलयतात। ह्या विशयी सरकाराक जागोवपा खातीर गोंयच्या नामनेच्या कलाकारांची सोमारा पणजे महाचर्चा। दुरुस्तीच्या नावानं या कला अकादमीची जी पडझड चालली आहे, तोडमोड केली आहे अथवा घडली आहे, ती खरंच म्हणजे एक दुःखद अनुभव देणारी आहे। मलाच नव्हे तर सगळ्या गोमंतकीयांना देखील। परंतु आपण सगळे एकदम चिडीचुप्प आहोत, कोणी काही बोलत नाही, त्याचं कारण काही ते कळत नाही। परंतु खरंच म्हणजे जसं आपल्याबद्दल बोललं जातं तसे आम्ही गोवेकर एकदम सुशेगाद आहोत का? नाही, हे मला तरी मान्य नाही। क्रांती दिनाच्या पूर्वसंध्येला काही कलाकारांनी, आम्ही समविचारी कलाकारांनी एकत्र येऊन एक बैठक घ्यायची अशी ठरली आहे। त्या बैठकीमध्ये या कला अकादमी संबंधीचे साधक मादक सगळे विषय आहेत जे चर्चेला येणार आहेत। आणि ही बैठक जी आहे ती श्रमशक्ती भवनाच्या 6व्या मजल्यावर जिथं गुजचं कार्यालय म्हणजे सभागृह आहे, त्या सभागृहामध्ये संपन्न होणार आहे। सोमवार आहे, परंतु ईदची त्या दिवशी सुट्टी आहे आणि त्यामुळे मी सगळ्या कलाकारांना, कलाप्रेमींना कळकळीची विनंती करतो की तुम्ही मोठ्या संख्येनं या सभेमध्ये उपस्थित राहा। परंतु एवढा सगळा खर्च करून कला अकादमीमध्ये ज्या वेळेला प्रयोग चालू असताना पाणी गळायला लागतं मुख्य कला मंदिरामध्ये, दीनानाथ कला मंदिरामध्ये, त्यावेळेला कुठेतरी हाय होतं। नामनेच्या कलाकारांनी महाचर्चेविषयी सोशल सायटींचेर बरीच जागृताय केल्या। चर्चे वेळार कला अकादमी वाटोवपा खातीर फुडली रूपरेषा थारतली। प्रुडंटा खातीर सिनियर रिपोर्टर महेश घाडी।